नटरंग. स्त्री पुरुषांच्या स्पर्शांचे अगणित क्षण आसपास रेंगाळताना हे स्त्री वेशधारी नटरंगा, किती सहजतेने तू रात्रभर तळी हातात घेऊन फिरत होतास. सर्वाआधी तू रंगलास आणि सर्वात शेवटी तू विसावलास. रात्रभर स्त्री पुरुषांच्या गर्दीतून तू सहजपणे फिरलास. एखादे आडवे झोपलेले लेकरू तसेच ठेवून उपहास आणि क्रूर थट्टेचे नजर शब्द झेलत पेटत्या निरंजनासह तू बिल्ली गोळा करत होतास. हे तुझे अभिनय कौशल्य कोणीही पाहिले नाही. मोरमुख कमरेला खोचून तू आदी पर्वाचे नृत्य केलेस. न नाट्याचे विरोध तत्व शारदा नृत्य करून मांडलेस. तिकडे राजा ओरडत होता, राणी गात होती. युद्धाचा थैथयाट आणि संवादाची जुगलबंदी तेथेच तुला पोहोचायचे होते. कधी रिद्धी, कधी सिद्धी. ब्रह्मदेव आणि विष्णू ही तूच. दुसऱ्यांचा ओझेली बनणारा तू रात्रभर हातात तळी घेऊन सोंग वठवत होतास. शेकडो बिल्ल्या तळीत पडताना त्यातली एकही तू कनवटीला खोचली नाहीस. पहाटे कधीतरी जडावलेल्या पायांनी सारी तळी तू त्या महाशून्याच्या पेटाऱ्याजवळ नेऊन ठेवलीस. तू मोह आणि माया यांना धिक्कारत बिलीमारा म्हणून तू फिरतच राहिलास. तुला ना कोणी दिले बक्षीस, ना प्रसिद्धी. तुझी ना एंट्री, ना एक्झिट. तूच खरा दशावतारातील 11वा अवतार होतास. तूच खरा दशावतारातील 11वा अवतार होतास. तुझे सोंग वठवण्याची संधी मला मिळाली तर तुझ्यासारखा मीही विसावेन त्या महाशून्याच्या पेटाऱ्यासमोर. अगदी सहजच, सर्वांसमक्ष, कुणालाही न समजता.